या पानोट्यावर चारी बाजूला निरीक्षण केलं खरं. हे खळखळणारा पाणी एवढंच नाही, हा झोझो वाहणारा वारा या एकांत वासात खरोखरच मन तृप्त होते. आणि का होते चारी बाजूला पाहिलं असं वाटते चतुर्थीच्या किंचित अपऱ्या चंद्राचे चांदणे चौकडे पकडून भर यवनाचा पहिला प्रम उठून गेल्यापर्यंत मंगळशा मंदावलेल्या प्रभेप्रमाणे हे वातावरण अगदी कसं शोभून दिसते. एवढाच कशाला शरद ऋतूतील चंद्रबिंबाप्रमाणे मोकळं असणारे सुंदर स्मित हास्य करणारे चमकणाऱ्या कानाच्या कुंडलाने जसे शोभून दिसणार तसे जास्वंदीच्या फुलांच्या रंगाप्रमाणे ही सारी पुष्प अगदी कसे शोभून दिसते. हे संपूर्ण वातावरण पाहून मला तर असा भास होऊ लागला. आकाशे पाहिलं आणि आकाशे चांदण्याचा मळा अगदी कसा फुलवून निघालाय असं मला वाटू लागलं. आकाशी फुलाला चांदण्याचा मळा